नमस्कार मित्रांनो, युवराज अकॅडमी 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो पहा, गणित आणि बुद्धिमत्ता हे जे काही सब्जेक्ट आहे, सर्व जे काही तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंटची पोलीस भरती द्या, तलाठी द्या, ग्रामसेवक द्या किंवा ग्रुप डीच्या जे काही मित्रांनो रेल्वे भरतीमध्ये जे काही परीक्षा होत्या, रेल्वेसाठी सुद्धा मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्ता महत्वाचं असतं. तर मित्रांनो आगामी काळामध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय तुम्हाला मेरिटमध्ये घेऊन येऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो त्या विषयाचा आतापासून तुम्ही अभ्यास जर केला तर नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती किंवा झेडपीची भरती व जे काही मित्रांनो डीएड आणि बीएड धारकासाठी जी काही अभियोग्यता चाचणी होणार आहे त्यामध्ये सुद्धा मित्रांनो गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाला सर्वात जास्त वेटेज दिलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो हे विषय तुमच्यासाठी महत्वाचे आहे. तर मित्रांनो यामध्ये जे काही असं गणित विचारलं तर हे गणित विचारलं मित्रांनो औरंगाबादमध्ये औषध निर्मिता, औरंगाबादमध्ये मित्रांनो 2015 मध्ये विचारलेलं गणित आहे. गणित काय मित्रांनो पहा, एका मुलाकडे बोट दाखवून विना म्हणाली तो माझ्या आजोबाच्या एकुलत्या एका मुलाचा मुलगा आहे, तर मुलाचे त्या विनाशी नाते काय. म्हणजेच मित्रांनो विना काय म्हणत आहे पहा, या ठिकाणी विना म्हणत आहे की तो जो काय मुलगा आहे तो माझ्या आजोबाच्या एकुलत्या एका मुलाचा मुलगा आहे, तर विनाचे त्या मुलासोबत नाते काय. तर असा प्रश्न आल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्हाला करायचं काय, जे काही मित्रांनो वयाने मोठे नाते असतात ते सर्वप्रथम आपल्याला वरती लिहायचे असतात. वयाने जे काही मोठे नाते असतात ते सर्वप्रथम आपल्याला वरती लिहायचे. तर याचा डायग्राम कशा पद्धतीने काढायचा आपण या ठिकाणी पाहूयात. सर्वप्रथम पहा मित्रांनो या ठिकाणी काढूयात आपण विना. ही झाली या ठिकाणी विना. विना आता पहा विना काय म्हणते पहा, विना म्हणाली तो माझ्या जो काय मुलगा आहे मित्रांनो, आता मुलगा हा जो मुलगा या मुलाविषयी विना काय म्हणते पहा. विना म्हणाली हा जो काय मुलगा आहे कोणाचा आहे, तर विनाचा. हा जो काय मुलगा आहे हा कोणाचा आहे, माझ्या आजोबाच्या, म्हणजे विनाच्या आजोबाच्या, म्हणजे आजोबा झालं मित्रांनो वरती. या ठिकाणी लिहूयात आपण विना, थोडीशी खाली लिहूयात म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजण्यास मदत होईल. थोडंसं खाली लिहूयात म्हणजे तुम्हाला मदत होईल. तर पहा ही विना, या ठिकाणी लिहून घ्या विना. विना काय म्हणते पहा या ठिकाणी विना. या ठिकाणी लिहूयात आपण विना. विना काय म्हणते पहा, या मुलाकडे बोर्ड दाखवते विना. हा मुलगा समज, हा उदाहरणात आपण तर मानूयात मुलगा. हा मुलगा आहे या मुलाकडे. विना काय म्हणाली, या मुलाकडे बोर्ड दाखवून विना म्हणाली हा जो काय मुलगा आहे विनाच्या आजोबाच्या, म्हणजे विनाचा जो काय आजोबा, आजोबा म्हणजे वयाने मोठा, म्हणून लिहून घ्यायचं या ठिकाणी आजोबा. आजोबा आता पहा काय म्हणाली, हा माझ्या आजोबाच्या एकुलत्या एका मुलाचा मुलगा आहे, म्हणजे आजोबाचा जो काय मुलगा आहे हा झाला मित्रांनो आजोबाचा मुलगा. आता आजोबाचा कसा आहे, एकुलता एक मुलगा आहे, म्हणजे आजोबाला दुसरा मुलगा नाही, याचाच अर्थ मित्रांनो हा जो काय ह्या आजोबाचा जो काय मुलगा आहे, एकुलता एक मुलगा आहे, म्हणजे तो विनाचा कोण असणार, मित्रांनो या ठिकाणी तो विनाचा कोण असणार, वडील. विनाचा कोण असणार, वडील. मग सांगा मग आजोबाचा जो काय एकुलता एक मुलगा आहे जो विनाचा वडील आहे, मग विनाचा वडील असणार, हा जो काय मुलगा आहे याचा सुद्धा मुलगा आहे, म्हणजे हा जो काय मित्रांनो कोणाचा मुलगा आहे याचा सुद्धा मुलगा आहे. याचाच अर्थ मित्रांनो विना आणि हे जे काय मुलगा आहेत हे कोण आहेत मित्रांनो, बहीण भाऊ आहेत. कोण आहेत मित्रांनो, बहीण भाऊ. कोण आहेत मित्रांनो, बहीण भाऊ. तुम्हाला लक्षात आलं का, म्हणजेच पहा एका मुलाकडे बोट दाखवून विना म्हणाली तो माझ्या आजोबाच्या एकुलत्या एका मुलाचा मुलगा आहे, तर त्या मुलाचे विनाशी नाते काय, तर तो विनाचा कोण असणार मित्रांनो, विनाचा असणार भाऊ. म्हणजे ते काय विना आणि तो काय मुलगा आहे ते एकमेकाचे बहीण भाऊ आहेत. तर अशा स्वरूपाचे स्ट्रिकचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं घंटीचं बेल आयकॉन त्याला सुद्धा प्रेस करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा व या कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत मात्र नक्की सांगायला येते, विसरू नका. एक मत मित्रांनो या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगायचं आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. थँक्यू, धन्यवाद.